नमस्कार, मालवण स्पेशलमध्ये तुम्हाला सर्वांचं खूप मनापासून स्वागत. तर आज मी बनवते आहे नाचणीची भाकरी आणि लाल मटाची भाजी. तर मालवणी पद्धतीमध्ये तर मी इथे हे थोडंसं गरम पाणी घालून नाचणीचं पीठ घेतलेलं आहे आणि त्याला लावायला मात्र मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, कारण नाहीतर ती भाकरी थोडीशी फुटते, नीट करता येत नाही. तर अशी भाकरी मी टाकलेली आहे तव्यावर. अशी आता टम्म अशी फुगलेली आहे, आपण बघू शकता. अशी भाकरी फुगली की खूप छान वाटतं. आणखी नाचणीच्या भाकऱ्या माझ्या तयार झालेल्या आहे. आणि ही लाल मटाची भाजी आणि ही कुकरमध्ये मी चणा डाळ घालण्यासाठी लावली आहे. मल्टी यूज केलेलं आहे. चवळी, थोडीशी ग्लासमध्ये मूग डाळ, चणा डाळ आणि बटाटे असं मी कुकरचा एकाच वेळी वापर केलेला आहे. तर अशी चणा डाळ छानपैकी मी उकडलेली आहे. आणि ही भाजी शिजल्यावर थोडंसं शिजायचं असताना टाकायची चणा डाळ आणि मीठ टाकून, खोबरं टाकून, मिरची, कांदा एवढंच टाकून आणि ही विदाऊट तेलाची आपली लाल मटाची भाजी तयार आहे. आणि हे उभेवरच जास्त शिजवल्यामुळे कलर आपला तोच राहतो आणि चवही खूप छान लागते. तर अशा प्रकारे माझी नाचणीची भाकरी आणि सर्वांना आवडणारी लाल मटाची भाजी तयार आहे. भेटू पुढील व्हिडिओमध्ये. थँक्स फॉर वॉचिंग.